नमस्कार गावाल्यांनो. 31 डिसेंबरला दारियात लोळण्यापेक्षा निसर्गात लोळलेला बरा म्हणून आम्ही इलो कोकणात निवती बंदरला. निवतीचो आमचो मित्र रोशन कांबळी ह्यो आमका मिनार परबाच्या संतरंग बोटीत घेऊन गेलो. थंय आम्ही जॅकेट बिकेट घालून निघालो. निळोशार समुद्र बघू, न्यू लाईट हाऊस बघू, ओल्ड लाईट हाऊस बघू आणि ह्या बघून तर आमका स्ट्रेंजर थिंगची आठवण येली. काय तो निवतीचं गोल्डन रॉक, काय त्या रापणीच्या बोटी आणि काय ती एक्साइटमेंट, ह्या सगळा बघून माका एकच डायलॉग आठवलो. दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो तो जिंदा हो. मोबाईलच्या लेन्सवर समुद्राचा पाणी इला. हा आता क्लिअर झाला. आणि मग तो क्षण इलो ज्याने इंटरनेटवर धुमाकूळ घातलेलो. हा म्हातारीची चूळ. ह्या काय एवढी छोटी चूळ. ए टेक 2. परत बाबा तूच काय तर दाखव. अभी मजा आएगा ना बिडू. पण निवती केलास तर एक चेहरा लक्षात ठेवायचो. संतरंग बोटीचा मालक मिनार परब त्याच्याकडे कधी येवा. एक नंबर निवती लाईट हाऊस आणि म्हातारीची चूळ बघून गावतली. आणि थंय गेल्यावर तो घाई पण नाही करणार, मस्तपैकी बघूक देता. तर नक्की तुझा नंबर सांगते. 7588 9